नमस्कार. आपल्याला झटपट इंग्रजी वाचन शिकायचं आहे ना? मग त्यासाठी पाहूया काही सोप्या टेक्निक्स. भाषेतील कुठलेही वाक्य शब्दांनी तयार होते आणि म्हणून इंग्रजीतील वाक्य अचूक वाचता येण्यासाठी आपल्याला इंग्रजीतील शब्दांचा उच्चार आला पाहिजे. इंग्रजी भाषेतील 26 अक्षरांना प्रत्येकी एक नाव असते व एक आवाज असतो. आपल्याला जर इंग्रजी भाषा अचूक लिहायला आणि वाचायला शिकायचे असेल तर आपल्याला प्रत्येक अक्षराचे नाव व आवाज माहीत असणे गरजेचे आहे. फॉर एक्झाम्पल, सी या अक्षराला आपण सी म्हणतो, म्हणजेच त्याचे नाव झाले सी, पण सीचा आवाज आहे क. फॉर एक्झाम्पल, कॅट ह्या शब्दाला आपण सॅट न उच्चारता कॅट असे उच्चारतो, कारण सी ह्या अक्षराला दोन गोष्टी आहेत, एक नाव आणि एक आवाज. म्हणूनच आता आपण पाहणार आहोत अक्षरांचे नाव आणि आवाज. सर्वात आधी आपण व्यंजन भाग 1 म्हणजेच कॉन्सनंट पार्ट 1 मध्ये येणाऱ्या अक्षरांचा आवाज पाहणार आहोत. व्यंजन भाग 1 मध्ये अशी अक्षरे आहेत ज्यांचा आवाज त्यांच्या नावातच लपलेला आहे. ह्या अक्षरांचे आवाज लक्षात ठेवणे अगदी सोपे आहे, कारण ह्या अक्षरांचे नाव घेताना त्यांचा आवाज पण आपोआपच घेतला जातो. फॉर एक्झाम्पल, डी. जेव्हा आपण डी या अक्षराचे नाव डी म्हणतो तेव्हा त्याचा आवाज म्हणजेच ड आपोआपच घेतला जातो. चला आता आपण इतर अक्षरांचा आवाज पाहूया. बीचं नाव आहे बी आणि आवाज आहे ब. फॉर एक्झाम्पल, बॉल मधील ब. बॉल म्हणजे चेंडू. यपचं नाव आहे यप आणि आवाज आहे फ. फॉर एक्झाम्पल, फिश मधील फ. फिश म्हणजे मासा. पुढील अल्फाबेट आहे जेचं नाव आहे जे आणि आवाज आहे ज. फॉर एक्झाम्पल, जोकर मधील ज. जोकर म्हणजे विदूषक. आता पुढील अल्फाबेट पाहूया. केचं नाव आहे के आणि आवाज आहे क. फॉर एक्झाम्पल, किंग मधील क. किंग म्हणजे राजा. पुढील अल्फाबेट आहे यलचं नाव आहे यल आणि आवाज आहे ल. यलचा आवाज आहे ल. फॉर एक्झाम्पल, लेमन मधील ल. पुढील अल्फाबेट आहे यमचं नाव आहे यम आणि आवाज आहे म. फॉर एक्झाम्पल, मंकी मधील म. मंकी म्हणजे माकड. अल्फाबेट यनचं नाव आहे यन आणि आवाज आहे न. फॉर एक्झाम्पल, नेट मधील न. नेट म्हणजे जाळे. अल्फाबेट पीचं नाव आहे पी आणि आवाज आहे प. पॅरटवाला प. पॅरट म्हणजे पोपट. पुढील अल्फाबेट आहे आरचं नाव आहे आर आणि आवाज आहे र. फॉर एक्झाम्पल, रॅबिटवाला र. रॅबिट म्हणजे ससा. अल्फाबेट यसचं नाव आहे यस आणि आवाज आहे स. यसचा आवाज आहे स. फॉर एक्झाम्पल, सन मधील स. सन म्हणजे सूर्य. पुढील अल्फाबेट टीचं नाव आहे टी आणि आवाज आहे ट. फॉर एक्झाम्पल, टायगर मधील ट. टायगर म्हणजेच वाघ. पुढील अल्फाबेट व्हीचं नाव आहे व्ही आणि आवाज आहे व. फॉर एक्झाम्पल, व्हॅन मधील व. व्हॅन म्हणजे गाडी. यानंतरचा अल्फाबेट आहे यक्सचं नाव आहे यक्स आणि आवाज आहे यक्सच. फॉर एक्झाम्पल,
एक्स-रे मधील एक्स। व्यंजन भाग 1 मधील शेवटचा अल्फाबेट आहे झेड। झेडचं नाव आहे झेड आणि आवाज आहे ज किंवा झ। फॉर एक्झाम्पल झेब्रा, झेब्रामधील झ। व्यंजन भाग 2 म्हणजेच कॉन्सनंट पार्ट 2 मध्ये अशी व्यंजने आहेत ज्यांचा आवाज त्यांच्या नावात लपलेला नाही आणि म्हणून आपल्याला त्यांचे नाव व त्यांचा आवाज लक्षात ठेवणे गरजेचे आहे। फॉर एक्झाम्पल यच, यचचं उदाहरण घेतलं तर यचचे नाव आहे यच आणि आवाज आहे ह। फॉर एक्झाम्पल HATचा उच्चार आपल्याला हॅट असाच करावा लागेल। आता पुढील काही व्यंजनांचा आपण आवाज पाहूया। अल्फाबेट जी, जीचं नाव आहे जी आणि आवाज आहे ग, म्हणजेच नाव आणि आवाज यामध्ये खूपच फरक आहे। फॉर एक्झाम्पल गोट, गोटमधील ग, गोट म्हणजे बकरी। पुढील अल्फाबेट आहे डब्ल्यू, डब्ल्यूचं नाव आहे डब्ल्यू आणि आवाज आहे व। फॉर एक्झाम्पल वॉल, वॉल म्हणजे भिंत, वॉलमधील व, डब्ल्यूचा आवाज आहे व। पुढील अल्फाबेट आहे क्यू, क्यूचं नाव आहे क्यू आणि आवाज आहे क्व। फॉर एक्झाम्पल क्वीन, क्वीनवाला क्व, क्वीन म्हणजे राणी। आता पाहूया अल्फाबेट वाय, वायचं नाव आहे वाय आणि आवाज आहे य, वायचा आवाज आहे य। फॉर एक्झाम्पल याक, याकमधील य। व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण सीचा आवाज पाहिलेला आहे। सीचं नाव आहे सी आणि आवाज आहे क। सी फॉर कॅट अँड सी फॉर कॅप, कॅटवाला क आणि कॅपवाला क। स्वरांचा पहिला आवाज अतिशय महत्त्वाचा आहे। इंग्रजीमधल्या बहुतेक शब्दात किमान एक स्वर किंवा स्वराचा आवाज तरी येतोच। जर आपल्याला स्वरांचे आवाज व्यवस्थित लक्षात नाही राहिले तर इंग्रजी भाषा वाचताना आपण चुकू शकतो आणि म्हणून आपल्याला स्वरांचे आवाज लक्षात ठेवणे गरजेचे आहे। स्वरांनाच इंग्रजीमध्ये व्हॉवेल असे म्हणतात। पहिला स्वर आहे ए, एचं नाव आहे ए आणि आवाज आहे ॲ, ॲपलवाला ॲ, अँटवाला ॲ, एचा आवाज आहे ॲ। दुसरा स्वर आहे ई, ईचं नाव आहे ई आणि आवाज आहे ए, ईचा आवाज आहे ए। ई फॉर एग अँड ई फॉर एलिफंट। तिसरा स्वर आहे आय, आयचं नाव आहे आय आणि आवाज आहे ई, आयचा आवाज आहे ई। आय फॉर इंक अँड आय फॉर इंडिया, आयचा आवाज आहे ई। चौथा स्वर आहे ओ, ओचं नाव आहे ओ आणि आवाज आहे ऑ, ओचा आवाज आहे ऑ। ओ फॉर ऑरेंज अँड ओ फॉर ऑपरेशन, ओचा आवाज ऑ। पाचवा स्वर आहे यू, यूचं नाव आहे यू आणि आवाज आहे अ। यू फॉर अम्ब्रेला अँड यू फॉर अंकल, यूचा आवाज अ। झटपट इंग्रजी वाचनातील पहिली पायरी म्हणजेच अक्षरांचा आवाज हा टप्पा आपण पूर्ण केला आहे। पुढील टेक्निक पाहण्यासाठी आपण माझे चॅनेल सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील टेक्निकचा व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचेल। धन्यवाद।